गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वेलकम टू अचिव्हर्स अबॅकस. जर तुम्हाला अबॅकस म्हणजे नेमकं काय किंवा या अबॅकसच्या साह्याने मुले ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन कशाप्रकारे तयार किंवा शिकू शकतात, आणखीन किंवा याच अबॅकसच्या साह्याने टेबल तयार करणे, पाढे तयार करणे आणि ते बोलून दाखवणे कशाप्रकारे करू शकतात, या जर अशाच किंवा अशाच प्रश्नांची जर तुम्हाला उत्तरे हवे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आहे इंद्रायणी बिरादर. तर आज आपल्या क्लासमध्ये आपण अबॅकस म्हणजे नेमकं काय ते शिकूया. ओके, तर हा तुम्हाला दिसत आहे त्याला म्हणतात अबॅकस किट किंवा अबॅकस स्लेट. याच अबॅकसच्या स्लेटने मुले ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन किंवा पाढे तयार करू शकतात आणि बोलू शकतात. तोच हा आहे अबॅकस किट. ओके, तर या अबॅकस किटवर मुले कशाप्रकारे ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन करू शकतात किंवा पाढे तयार करू शकतात किंवा या प्लेसचे कशी व्हॅल्यू असते, या व्हॅल्यू काय असतात याच्या ह्याविषयी आज आपण या क्लासमध्ये जाणून घेऊयात. ओके, तर चला फ्रेंड्स, हा आहे अबॅकस किट. या अबॅकस किटवर तुम्हाला काही वरच्या साईडला बीट आणि काही खालच्या साईडला बीट दिसत आहेत, बरोबर. ज्या वरच्या साईडला बीट आहे त्याला म्हणतात अप्पर बीट. अप्पर बीटची व्हॅल्यू ही मोठी असते म्हणून त्याला अप्पर बीट. ओके, ज्या खालच्या बीट आहे त्याला म्हणतात डाउनर बीट किंवा डाऊन बीट. ओके, याची व्हॅल्यू ही कमी असते. ओके, आणि आणखीन त्या अबॅकस किटवर तुम्हाला एक सेंटर लाईन दिसते. या सेंटर लाईनला म्हणतात आन्सर बार. काय म्हणतात? आन्सर बार म्हणतात. या आन्सर बारवर तुम्हाला ब्लॅक 5 डॉट दिसत आहेत. किती? 5 ब्लॅक कलरची. बघा, काउंट करून घेऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. आता ह्या 5 व्हाईट डॉट आहेत. आणि आता ह्या अबॅकस किटवर तुम्हाला ह्या जो स्टिक आहे याला म्हणतात रॉड. या स्टिकला काय म्हणतात? रॉड म्हणतात. या स्टिकमध्ये किंवा या रॉडमध्ये मनी घातला आहे, बरोबर. ओके, आता हा किती स्टिकचा रॉड आहे आपण ते काउंट करून घेऊयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. हा अबॅकस किट 13 रॉड्स आहे. ओके, या 13 रॉडवरच मुले ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशन, सबस्ट्रॅक्शन आणि डिव्हिजन सॉल्व करू शकतात. ओके, तर चला आता बघा, तुम्हाला ही सेंटर लाईन दिसते. या सेंटर लाईनला आपण आन्सर बार म्हणतात असं सांगितलं मी. ओके, तर या आन्सर बारवर तुम्हाला 5 ब्लॅक डॉट दिसत आहेत. ओके, या 5 ब्लॅक डॉटपैकी आपल्याला जो सेंटरचा आहे ब्लॅक डॉट त्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. ओके, इकडचे 2 सोडायचे आणि इकडचे 2 सोडायचे. ओके, हा आहे सेंटर ब्लॅक डॉट. ओके, या सेंटर ब्लॅक डॉटवरचे जो रॉड आहे त्याला म्हणतात युनिट रॉड. ओके, युनिट रॉड. या युनिट रॉडपासून जी लेफ्ट साईड तुम्हाला दिसते इकडे आपण ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन सॉल्व करतात. ओके, आणि सेंटर लाईनपासून म्हणजे हा युनिट रॉडपासून जो राईट साईड तुम्हाला दिसते इकडे मुले मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन सॉल्व करतात. ओके, तर आपण याची व्हॅल्यू बघूयात युनिट रॉडपासून इकडच्या एंडिंगपर्यंत. ओके, तर आहे हा आहे युनिट रॉड सांगितला मी. सेंटर ब्लॅक डॉटवरचा कोणता आहे? हा युनिट रॉड. युनिट रॉडवरच्या प्रत्येक म्हणजेच आन्सर बारवरच्या प्रत्येक डाउनर बीटची व्हॅल्यू ही 1 असते. युनिट रॉडवरच्या प्रत्येक डाउनर बीटची व्हॅल्यू ही 1 असते. 1 आणि 1, 2, 3, 4. ओके, तसेच युनिट रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 5 असते. युनिट रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 5 असते. 5 आणि 1, 6. 6 आणि 1, 7. 7 आणि 1, 8. 8 आणि 1, 9. ओके, हा हे झाले युनिट. ओके, युनिट रॉड. तसेच युनिट रॉडवरच्या जो लेफ्ट साईडचा रॉड आहे त्याला म्हणतात टेन्स रॉड. कोणता रॉड? टेन्स रॉड. टेन्स रॉडवरच्या प्रत्येक डाउनर बीटची व्हॅल्यू ही काय असते? 10 असते. 10 आणि 10, 20. 20 आणि 10, 30. 30 आणि 10, 40. ओके, 40 रिप्लेस केल्या आपण. तसेच टेन्स रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 50 असते. 5 आणि 0, 50. याची व्हॅल्यू 50. 50 आणि 10, 60. 60 आणि 10,
70 आणि 10 80 80 आणि 10 90 ओके हा झाला टेन्स रॉड. आपण रिप्लेस करू घेतलं युनिट टेन्स आणि हा झाला टेन्स रॉडवरच्या लेफ्ट साईडचा जो रॉड दिसतो आहे तुम्हाला तो झाला 100 रॉड. कोणता रॉड? 100 रॉड. 100 रॉडवरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 100 असते. किती? 100 अँड 100 200 अँड 100 300 अँड 100 400 रिप्लेस. तसेच 100 रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 500 असते. किती? 500 अँड 100 600 अँड 100 700 अँड 100 800 अँड 100 900 हा झाला 100 रॉड. मग आपण 100 रॉड रिप्लेस करून घेऊ. हा युनिट, हा टेन्स, हा 100 ओके. 100 रॉडवरचा जो लेफ्ट साईडचा रॉड दिसतो आहे तो आहे 1000 रॉड. कोणता रॉड? 1000 रॉड. 1000 रॉडवरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 1000 असते. 1000 अँड 1000 2000 अँड 1000 3000 अँड 1000 4000 ओके 4000 रिप्लेस. 1000 रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही काय असते? 5000 असते. याची व्हॅल्यू काय? 5000 अँड 1000 6000 अँड 1000 7000 अँड 1000 8000 अँड 1000 9000 ओके हा झाला 1000 रॉड. 9000 रिप्लेस करू ओके. तसेच 1000 रॉडवरचा जो आपल्याला लेफ्ट साईडचा जो रॉड दिसतो तो किती झाला? 10000. कोणता रॉड? 10000 रॉडवरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 10000 असते. 10000 20000 अँड 10000 30000 अँड 10000 40000 ओके. 10th रॉडवरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 10000 20000 30000 आणि 40000 ओके. तसेच 10th रॉडवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 50000 असते. किती? 50000 हा झाला 50000 आणि 10000 60000 आणि 10000 70000 आणि 10000 80000 आणि 10000 हे झाले 90000. किती झाले? 90000 ओके. हा आहे युनिट रॉड, हा आहे टेन्स रॉड, हा आहे 100 रॉड, हा आहे 1000 रॉड आणि हा झाला 10000 रॉड. बरोबर 10000 रिप्लेस करू ओके. झाले आपण 10000. आता 10000 झाल्यानंतर जो आपल्याला 10000वरचा जो लेफ्ट साईडचा जो रॉड दिसतोय तो झाला किती? 100000चा रॉड. कोणता? 100000. बघा 100000वरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 100000 असते. किती? 100000 अँड 100000 2 lakh अँड 1 lakh 3 lakh 3 lakh अँड 1 lakh 4 lakh. बरोबर 4 lakh रिप्लेस करू. बघा लॅकवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही काय असते? 5 lakh असते. किती लॅक? 5 lakh 5 lakh अँड 1 lakh 6 lakh 6 lakh अँड 1 lakh 7 lakh 7 lakh आणि 1 lakh 8 lakh 8 lakh आणि 1 lakh 9 lakh. समजलं? हां. तसेच हा झाला लॅक रॉड ओके. हा लॅक रॉडवरचा जो नेक्स्ट रॉड दिसतो आहे आपल्याला एंडिंगचा तो झाला 10 lakh रॉड. किती? 10 lakh. तर हा आहे आपला 10th lakh रॉड. कोणता? 10th lakh. बघा 10th रॉड लॅक रॉडवरच्या प्रत्येक डाऊनर बीटची व्हॅल्यू ही 10 lakh असते. 10 lakh आणि 10 lakh 20 lakh
आणि 10 लाख 30 लाख 30 लाख आणि 10 लाख 40 लाख 40 लाख ओके 40 लाख रिप्लेस. तसेच 10 लाखवरच्या अप्पर बीटची व्हॅल्यू ही 50 लाख असते. किती? 50 लाख 50 लाख ओके 50 लाख आणि 10 लाख 60 लाख 60 लाख आणि 10 लाख 70 लाख ओके 70 लाख आणि 10 लाख 80 लाख ओके 80 लाख आणि 10 लाख हे झाले 90 लाख ओके. तर अशा प्रकारचे या अबॅकस किटवर हे याची ही प्लेस व्हॅल्यू असते, म्हणजे याची व्हॅल्यू ही ठरलेली असते. याच ठरलेल्या व्हॅल्यूनुसार मुले याच्यावरती ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करू शकतात ओके. तर हे सगळं जर मी तुम्हाला आत्ता सांगितलं, याची व्हॅल्यू ही फिक्स असते ओके. तर अशाच प्रकारचे ज्यावेळेस आता इकडे मी सांगितलं ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करतो, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन मुले इकडच्या स्लाईडला यूज करतात ओके. तर ते कशाप्रकारे किंवा ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशन सबस्ट्रॅक्शन आता ह्याच्या साह्याने कसं तयार करायचं, अजून या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपण याच्यानंतरचा जो दुसरा व्हिडिओ घेऊ त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ओके. तर तुम्हाला अशा प्रकारची आणखीन प्रश्न कसं सॉल्व करायचं, हे चालतं कसं, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपण नेक्स्ट क्लासमध्ये भेटूया. त्या क्लासमध्ये मी तुम्हाला या ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन कसं सॉल्व करायचं ते तुम्हाला मी सांगेन ओके. तर चला मग फ्रेंड्स, थँक्यू.